Guys, in day 4, we will learn uh, add video in your PPT. Okay, so आपण how to make effective presentation मध्ये काही बेसिक गोष्टी लर्न केल्या. So आज आपण तुमचे जे व्हिडिओज आहेत किंवा ज्या क्लिप आर्ट आहे ह्या कशा ऍड करायच्या प्रेझेंटेशन मध्ये आणि अजून प्रेझेंटेशन कसं इफेक्टिव्ह करता येईल हे आपण आजच्या एका शॉर्ट व्हिडिओ मध्ये बघू. त्याचबरोबर अजून काही बेसिक आपले टेक्स्टशी रिलेटेड इन्फॉर्मेशन बाकी आहे लर्न करणे ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जसं आपण सांगितलं की फर्स्टली काय घेतो आपण न्यू स्लाइड. न्यू स्लाइड घेतली आपण इथे. त्याच्यानंतर मग तुम्हाला काही त्याच्यामध्ये डिझाईन ऍड करायची आहे, बॅकग्राऊंड ऍड करायचं आहे, ते तुम्ही इथे ऍड करू शकता. तर आपण इथे बॅकग्राऊंड बघूया, बॅकग्राऊंड स्टाईल. इथे तुम्हाला वेगवेगळे बॅकग्राऊंड स्टाईल दिसतील. ब्लू आहे, व्हाईट आहे, ब्लॅक आहे, वेगवेगळे बॅकग्राऊंड स्टाईल काय करू शकता तुम्ही इथे चूज करू शकता. त्याच्यानंतर फॉर्मॅट बॅकग्राऊंड आहे. तो यामध्ये अगेन ऑप्शन तुम्हाला बघायला मिळतील, ते सुद्धा तुम्ही काय करू शकता तर इथे चूज करू शकता. कलर इथे वेगवेगळे आहेत, कलर सुद्धा आपण काय करू शकतो इथे चूज करू शकतो. मेन पिक्चर टेक्स्चर आहे आणि ते टेक्स्चर मध्ये सुद्धा आपल्याला खूप सारे ऑप्शन बघायला मिळतील बघा. इथे सुद्धा काय आहे तर वेगवेगळे टेक्स्चर दिलेले आहे, ते सुद्धा तुम्ही काय करू शकता सिलेक्ट करू शकता ऍज अ बॅकग्राऊंड. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे इफेक्ट दिसेल, त्याचा जो इफेक्ट बेटर वाटेल तर तुम्ही काय करू शकता इथे चूज करू शकता. राईट. जर तुम्हाला एका स्लाइडला अप्लाय करायचं असेल तरी करू शकता तुम्ही, अदरवाइज अप्लाय टू ऑल स्लाइड म्हणून इथे क्लिक करू शकता. दॅट मीन्स अप्लाय टू ऑल स्लाइड. क्लोज. आज आपण काय बघतोय, व्हिडिओ कसे ऍड करायचे तुमच्या पीपीटी मध्ये. ओके, सो इथे इन्सर्ट ऑप्शन मध्ये या होम नंतर इन्सर्टचा जो ऑप्शन आहे त्याच्यामध्ये मूवीज ऑप्शन आहे बघा. तो मूवीज ऑप्शन वरती क्लिक केल्यानंतर मूवी फ्रॉम फाईल इथे क्लिक करा. देन इथे तुमच्याकडे जे व्हिडिओ आहेत, छोट्या क्लिप आर्ट आहेत, ओके, ते व्हिडिओशी रिलेटेड आहेत, शॉर्ट असतील असे व्हिडिओ तुम्ही काय करू शकता ते ऍड करू शकता. देन हाऊ डू यू वॉन्ट टू मूवी टू स्टार्ट इन द स्लाइड शो ऑटोमॅटिकली ला क्लिक करू शकता. ओके, म्हणजे तुमचा इथे व्हिडिओ काय होईल ऑन होईल. थोडासा टाइम लागेल डाउनलोड होण्यासाठी, तुमचा व्हिडिओ किती टाइमचा आहे याच्यावरती डिपेंड करेल. त्याची साईज सुद्धा तुम्ही काय करू शकता इथे इन्क्रीज करू शकता. एक व्हिडिओ अजून डाउनलोड होतोय तोपर्यंत शॉर्ट एक व्हिडिओ मी टाकलेला आहे, हा व्हिडिओ इथे काय झाला ऍड. त्याचबरोबर तुम्हाला इन्फॉर्मेशन द्यायची असेल तर हा व्हिडिओची स्लाइड थोडीशी छोटी करू शकता साईज. इथे तुम्हाला साईज छोटी करायची असेल सुद्धा तुम्ही ड्रॉ करून काय करा साईज ही छोटी करू शकता. ते काही टेक्स्ट याच्याशी रिलेटेड ऍड करायचं आहे किंवा हा व्हिडिओ कशाशी रिलेटेड आहे हे जर तुम्हाला ऍड करायचं असेल तर होम मध्ये गेल्यानंतर इथे ऑप्शन मिळेल तुम्हाला आणि इथे सपोज आता बेसिक इन्फॉर्मेशन आहे, इन्फॉर्मेशन
तर याची जसं आपण सांगितलं आपण काय करू शकतो, साईज ही इन्क्रीज करू शकतो, त्याला वेगवेगळे कलर देऊ शकतो ॲज पर युअर बॅकग्राऊंड. ओके, तुमचं बॅकग्राऊंड काय आहे याच्यावरून आपण याचा कलर सुद्धा चेंज करू शकतो. देन आणखी काय करता येईल बरं इथे, तर इथे तुम्हाला कॅपिटल लेटर मध्ये जर हवं असेल तीच इन्फॉर्मेशन, इमिजिएटली तुमची खूप इन्फॉर्मेशन आहे आणि ती तुम्हाला काय करायची आहे, कॅपिटल लेटर मध्ये कन्वर्ट करायची आहे. तर इथे अप्पर केस म्हणून ऑप्शन दिलेला आहे, तो तुम्ही अप्पर केसला क्लिक केला तर तुमची जी इन्फॉर्मेशन आहे ती कॅपिटल लेटर मध्ये कन्वर्ट होईल, राईट. आणि हीच इन्फॉर्मेशन जर तुम्हाला स्मॉल लेटर मध्ये हवी असेल तर सेम ऑप्शन वरती जा, तिथे लोअर केस असं ऑप्शन आहे, लोअर केसला क्लिक करा, राईट. म्हणजे तुमची जी इन्फॉर्मेशन आहे ती सेकंड लेटर मध्ये तुम्हाला बघायला मिळू शकतो. अजून हा पार्ट अट्रॅक्टिव्ह करण्यासाठी काय करता येईल, इन्सर्ट मध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथे वर्ड आर्ट आहे, इथे तुम्ही वेगवेगळे ऑप्शन काय करू शकता, चूज करू शकता आणि टेक्स्ट आहे ते काय करू शकता, इथे वेगवेगळ्या फॉर्मॅट मध्ये घेऊ शकता. ओके, असं बेसिक इन्फॉर्मेशन. अगेन जर इथे ऑप्शन बघितले तुम्ही तर टेक्स्ट फाईल आहे त्यामध्ये कलर सुद्धा तुम्ही देऊ शकता, देन पिक्चर आहेत, ग्रेडियंट आहेत, म्हणजे जितकं अट्रॅक्टिव्ह करता येईल ते तितकं करू शकते. लॉट्स ऑफ ऑप्शन आर अवेलेबल हिअर. ओके, शॅडो द्यायचे असेल तर तुम्ही ते शॅडो सुद्धा देऊ शकताय, 3D रोटेशन आहे, ट्रान्सपरंट आहे. ओके, वेगवेगळ्या फॉर्म मध्ये तुम्ही काय करू शकता, इथे मूव करू शकता. आता बघितलं असेल तर वेगवेगळ्या फॉर्मॅट मध्ये सुद्धा तुम्ही तुमचे लेटर हे मूव करू शकता. देन टेक्स्ट इफेक्ट तुम्ही सगळे एकदा चेक करा म्हणजे तुमच्या लक्षात येतील. 3D रोटेशन आपण कालच्या व्हिडिओमध्ये थोडासा याचा पार्ट बघितलेलाच आहे, तो सुद्धा तुम्ही काय करायचे चेक करा. जसं आपण म्हणतो ना की ग्राफिकल प्रेझेंटेशन द्यायचं आहे आपल्याला किंवा एखादी डायग्राम शो करायची आहे, त्यावेळी ह्या ऑप्शनची आपल्याला हेल्प ही होऊ शकते. देन ग्लो एक ऑप्शन आहे, ग्लो. देन इथे वेगवेगळे ऑप्शन आहेत, हे तुम्ही काय करू शकता तर चूज करू शकता. हे वेगवेगळे ऑप्शन इथे चूज करू शकता. यामध्ये बरेचसे अजून आपल्याला काही गोष्टी लर्न करायच्या आहेत, ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये लर्न करू. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघितलं की व्हिडिओ कसे ऍड करायचे त्याच्याशी रिलेटेड इन्फॉर्मेशन द्यायची आहे आपल्याला, आणि ती सुद्धा अट्रॅक्टिव्ह करण्यासाठी आपण वेगवेगळे ऑप्शन हे चूज करू शकतो.